चालेल, चला आपण आता आज दुसरा अध्याय चालू करूया. पण अध्याय चालू करण्या अगोदर मी मंगलाचरण म्हणते, आणि ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही तासभर काढून भगवद्गीता ऐकताय त्या श्री राधा गोविंदांना जिकडे असाल तिकडनं साष्टांग नमस्कार करा. त्याचप्रमाणे कृपामूर्ती श्रील प्रभुपाद ज्यांनी आपल्यासाठी गीता लिहिली आणि इतक्या सोप्या शब्दात मांडली की ज्याच्यामुळे आपल्याला त्याचा अर्थ समजू शकतो त्या श्रील प्रभुपादांना सुद्धा साष्टांग नमस्कार. त्यांचे आशीर्वाद घेऊन आता आपण चालू करूया. प्रथम मी मंगलाचरण म्हणते. ओम अज्ञान तिमिरांधस्य ज्ञानांजन शलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामयं ददाति स्वपदांतिकं. नम ओं विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात देश तारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीन बंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरि प्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. आता मी तुम्हाला प्रश्न ही विचारणार आहे बरं का. आजचा अध्याय आहे अध्याय दुसरा. अध्याय दुसऱ्याचं नाव आहे गीतेचे सार किंवा गीतेचा सारांश. तर श्रील प्रभुपादांनी प्रत्येक अध्यायाची नावं बदललेली आहेत आणि त्यांनी अशी नावं दिली आहेत ज्यावरून आपल्याला लक्षात येईल की या अध्यायात काय आहे. तुम्ही एरवी इतर कुठलीही गीता जर उघडली तर दुसऱ्या अध्यायाचं नाव सांख्य योग आहे. मग इकडे श्रील प्रभुपादांनी या दुसऱ्या अध्यायाला गीतेचे सार असं का म्हटलंय. तर हा जो अध्याय आहे हा जणू काही आपण पूर्वी म्हणजे आत्ता मी सिनेमा वगैरे अनेक वर्ष जवळजवळ 10-12 वर्ष तरी झाली असतील की मी बघितलेला नाही. तर आत्ता मला माहित नाही पण अगोदर तुम्हाला दुसऱ्या सिनेमाचा ट्रेलर दिसायचा आणि त्या ट्रेलर मध्ये तुम्हाला लक्षात यायचा की हा सिनेमा म्हणजे काय आहे. फॅमिली ड्रामा आहे की ऍक्शन मूवी आहे की मर्डर मिस्ट्री आहे की फक्त चांगली गाणी आहेत हे आपल्याला त्या ट्रेलर मध्ये लक्षात येतं. त्याचप्रमाणे हा दुसरा अध्याय आहे यात कृष्णानी सर्व काही थोडं थोडं अर्जुनाला सांगितलंय. ज्याप्रमाणे ध्यान योग हट योग भक्ती योग तर असं थोडं थोडं प्रत्येक योग त्यांनी सांगितलेला आहे. म्हणून या दुसऱ्या अध्यायाचं नाव आहे गीतेचा सारांश. हे सर्व गीतेचं सार आहे आणि आतापासून खरं तर दुसऱ्या अध्यायापासून गीता सुरू होते आणि कृष्ण बोलायला लागतो. पहिला अध्याय तुम्ही बघितलं की अर्जुन दुःखाबरोबर अगदी एकरूप झालेला आहे. त्याला युद्ध करायचं नाहीये आणि त्यांनी कारणं सांगितली आणि आपलं सगळं मन मोकळं केलं. तर आता तुम्ही मला सांगाल का की अर्जुनाला युद्ध का करायचं नव्हतं. तुम्हाला जी कारण आठवतात ती तुम्ही सांगू शकता. मी तुम्हाला अनम्यूट करायचा चान्स देते.
तुम्ही प्लीज हैंड रेस करा। हर्षा माताजी। हाँ यस माताजी, कारण की अर्जुनाला वाटायचे की सगळे आपले रक्ताचे नाते आहे, सगळे आपले सख्खे सोयरे आहे, तुम्ही त्यांच्याशी कसं युद्ध करू शकते। बरोबर। आणि आता इतरांनी पण हात वर करा, सगळ्यांनी भाग घेतला पाहिजे। सुप्रिया माताजी। बोला। सुजाता माताजी। नमस्कार माताजी, आवाज येतोय का? हो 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 येतोय। अर्जुन गोंधळलेल्या स्थितीत आहे आणि सगळे त्याचे रिलेटिव्ह आहेत, त्यामुळे त्याला युद्ध करायचा प्रश्न, ठीक काय करायचं? बरोबर। सोनाली माताजी करू की नको? अर्जुनाच्या मनात करुणा निर्माण झाली होती त्यामुळे। बरोबर बरोबर। हां आता आणि कोण आहे? मला तुमचं नाव नाही दिसत इकडे, मोबाईलचंच नाव आहे। A535G बोला। माताजी नमस्कार। माताजी म्हणजे श्रीकृष्ण अर्जुनाने की आपले सगळे जवळचे मारल्यानंतर आपण म्हणजे राज्य घेऊन काय उपयोग आहे? चालेल बरं, मी सांगते। अर्जुनानी 5 कारण सांगितली होती की मी युद्ध करणार नाही। पहिलं कारण होत म्हणजे करुणा। बरं, अर्जुन म्हणाला कृष्णाला हे सगळे माझे स्वजन आहेत, माझे गुरु आहेत, मी यांना कसं मारू? तर त्यांच्या प्रती अर्जुनाला करुणा होती। मग अर्जुनाने सांगितलं आनंद नाही, मी युद्ध जरी जिंकलो तरी हे सगळे नसतील, माझं कौतुक कोण करणार, मी कोणाबरोबर सेलिब्रेट करणार? तर म्हणून काही मला युद्ध करून आनंद मिळणार नाहीये, म्हणून मला युद्ध करायचं नाही। तिसरं कारण म्हणजे हे पाप आहे, हे सगळे माझे गुरु आहेत, माझे नातेवाईक आहेत, त्यांना मारणं म्हणजे पाप आहे। चौथं म्हणजे पारिवारिक परंपरा नष्ट होती। आणि या 4 कारणांमुळे काय चूक आहे काय अचूक आहे याचा गोंधळ उडालेला होता आणि अर्जुन भ्रमित झाला होता की मी नक्की काय करू। तर या कारणांमुळे त्यांनी सांगितलं मी युद्ध करणार नाही। आता आपण चालू करूया दुसरा अध्याय। तर कालचा जो अध्याय होता त्यात आपण बघितलं की धृतराष्ट्रनी चौकशी केली, माझी मुलं आणि पांडूची मुलं हे धर्मक्षेत्रावर कुरुक्षेत्रावर काय करत आहेत। मग मी तुम्हाला तिघांचेही चेहरे दाखवले, धृतराष्ट्र, अर्जुन आणि दुर्योधन। आणि दुर्योधन कसा होता? तो चिडलेला होता। का चिडला होता तो? कारण पांडव सेनेची व्यूहरचना बघून तो घाबरला होता आणि तो त्याच्या आचार्यांकडे जाऊन, द्रोणाचार्यांकडे जाऊन तो घाबरलेला होता, त्याला राग सुद्धा आला होता आणि अशा स्थितीत तो आपल्या गुरूंकडे बोलत होता। मग जेव्हा शंखनाद केला तेव्हा त्याचा परिणाम कौरव सेनेवर काय झाला की ते सर्वजण घाबरले, त्यांची हृदये विदीर्ण झाली त्या शंखनादाने। मग अर्जुन याने कृष्णाला सांगितलं तू माझा रथ दोन्ही सेनेच्या मध्ये घेऊन जा। आणि त्यांनी कौरव सेनेचं निरीक्षण केलं। निरीक्षण म्हणजे काय? अरे बापरे, हे माझे आचार्य आहेत, हे माझे आजोबा आहेत, हे नातेवाईक आहेत, यांना मी कसं मारू? आणि त्या सेनेला बघून अर्जुन घाबरला नाही, पण त्याच्या हृदयामध्ये करुणा निर्माण झाली आणि करुणेपोटी त्याचा गांडीव
धनुष्य हातातून घसरून खाली पडला, त्याचे हात पाय गार झाले. तो रथावर बसला आणि सांगितलं, मी युद्ध करणार नाही. आणि मी तुम्हाला आत्ताच 5 कारण सांगितली की तो युद्ध का करणार नाहीये. तर ही 5 कारण आहेत, करुणा, आनंद नाही, पाप, कौटुंबिक परंपरा आणि असमंजस. तर आता आपण दुसरा अध्याय जो आहे त्यात काय काय सांगितलंय. प्रत्येक कारण कृष्णाने त्याच्यावर रामबाण उत्तर दिलेलं आहे आणि दाखवलेलं आहे अर्जुनाला की तू पूर्ण चुकीचा विचार करतो. तर अर्जुनाला करुणा वाटते, पण कृष्ण त्याला सांगतो की आपण हे शरीर नाही, आपण आत्मा आहोत. कृष्ण अर्जुनाला सांगतो की तू जे म्हणतोयस आनंद नाही हे चुकीचं आहे. मग कृष्ण त्याला कर्मकांडा बरोबर कर्मकांडाची माहिती देतो. मग पापी हे पाप आहे, हे युद्ध करणं म्हणजे पाप आहे असं अर्जुन समजतो. मग कृष्ण सांगतो की भक्तीमध्ये तू कुठलंही कर्म केलंस तर तुला पाप लागणार नाही. मग असमंजसपणा, अर्जुनाचा असमंजसपणा जो आहे यावर कृष्णाने सांगितलंय की तुझी बुद्धी एकाग्र नाहीये, तुला अनेक गोष्टी पाहिजे म्हणून तू गोंधळलेला आहेस. मग कृष्ण सीतादीर मुनी बद्दल अर्जुनाला सांगतो आणि पारिवारिक परंपरा नष्ट होती याच कारण तिसऱ्या अध्यायात आहे. बरं का, ते आपण तिसऱ्या अध्यायात बघणार आहोत. आता कुमुद माताजी आणि मग पल्लवी माताजी. येस माताजी. कार्पण्य दोषो पहत स्वभावः पृच्छामि त्वं धर्म सम्भो निचेताः यच्छ्रेयस्या निश्चितं ब्रूहि तन्मे शिष्यस्ते हं शादि मां त्वं प्रपन्नम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. माझ्या दुर्बलतेमुळे मी माझ्या कर्तव्याबद्दल गोंधळून गेलो आहे आणि माझी मनशांती नष्ट झाली आहे. अशा स्थितीत माझ्यासाठी निश्चितपणे सर्वात श्रेयस्कर काय आहे याबद्दल मी तुम्हाला विचारित आहे. मी तुमचा शिष्य आहे आणि मी तुम्हाला शरण आलो आहे. कृपा करून मला उपदेश करा. हरे कृष्ण. आता इकडे 2.7 हा जो श्लोक आहे हा भगवद्गीतेचा खूप महत्वाचा श्लोक आहे. इकडे आतापर्यंत अर्जुनाचा आणि कृष्णाचा नातं काय असतात, ते मित्र असतात. आणि आता मात्र त्यांचं नातं बदलत. आता अर्जुन इतका गोंधळलेला आहे की त्याला काय करावं ते समजत नाही. मग अर्जुनाने काय केलंय, तो कृष्णाला शरण गेलेला आहे आणि त्यांनी सांगितलंय कृष्णाला की आता मी तुझा शिष्य आहे, तू मला निश्चित श्रेयस्कर काय आहे ते सांग. आणि जेव्हा अर्जुन कृष्णाला शरण जातो, एक शिष्य म्हणून त्याच्या समोर जातो, आता त्यांचा नातं पूर्ण बदलत. कृष्ण आता गुरु समान होतो आणि तो त्याच्या शिष्याला आदेश करतो. जोपर्यंत मित्राचं नातं असतं ना, तोपर्यंत तुम्ही शरण जाऊ शकत नाही. आपण आपल्या मित्राला इक्वल समजतो. आपण असं नाही म्हणत की त्याला माझ्यापेक्षा खूप काही चांगलं माहितीये, पण जेव्हा आपण गुरुला शरण जातो तेव्हा आपण त्या गुरुला, त्या गुरुची जी सुपीरियर पोझिशन आहे किंवा तो उच्च स्तरावर आहे हे आपण पहिल्यांदा स्वीकार करतो. आता इकडे या श्लोकात आपल्याला एक लक्षात येतं की आपल्याला पण अनेकदा अशा धर्मसंकटात आपण असतो आणि आपल्याला निर्णय घ्यायचा असतो आणि आपण सुद्धा गोंधळलेले असतो. तर आता तुम्ही मला सांगा की अशी
जेव्हा परिस्थिती आपल्यावर येते तेव्हा आपण काय करतो, मला सांगा बरं, तुम्ही तुम्ही काय करता? हात वर करा. हा प्रवीण माताजी बोला. बर अंजली माताजी देवा समोर बसून डोळे मिटून बसते आणि त्याला सांगते असं झालंय मला मार्ग दाखव. बर सुचिता माताजी देवा समोर प्रार्थना करतो की याच्यातून काहीतरी आम्हाला मार्ग दाखव म्हणून. बरोबर. कांचन माताजी या संकटाला धैर्याने तोंड देण्याची ताकद दे आणि तू आमच्या सोबत राहा. बर आणि याच्यापेक्षा आणि इतरांचं काही उत्तर वेगळं आहे का? सुरेंद्र प्रभूजी आणि मग विष्णू प्रभूजी. ऐकू येत नाही आवाज, अनम्यूट करा. प्रभूजी हा बोला. त्या क्षेत्रामधल्या अनुभवी लोकांचा. हा बरोबर आहे. विष्णू प्रभूजी हरे कृष्ण. आपण जो त्याच्यातला एक्सपर्ट व्यक्ती आहे किंवा आपला ज्याच्यावर विश्वास आहे पूर्णतः तो त्यातला यशस्वी आहे आणि विश्वासू आहे आणि तो आपल्याबद्दल अगदी सगळ्यात जास्त योग्य मार्ग सजेस्ट करू शकतो. अशा व्यक्तीला आपण त्याच्यावरती जबाबदारी सोपवून देऊ शकतो किंवा त्याला विचारूनच आपण पूर्ण 100% शुअर करू शकतो. तुमची सर्वांची उत्तर बरोबर आहे. तर आपल्याला जेव्हा आपण एखाद्या संकटात असतो तेव्हा आपण देवाकडे प्रार्थना करतो किंवा आपल्यापेक्षा जी एक्सपिरियन्स लोक आहेत किंवा जरा आपल्यापेक्षा वयानी मोठी आहेत त्यांच्याकडे आपण जातो, त्यांचा सल्ला घेतो. पण आता एक लक्षात ठेवा, देवाकडे सुद्धा आपण जेव्हा विचारतो तेव्हा आपण कसं विचारलं पाहिजे आणि काय बोललं पाहिजे आपण की मी तुला शरण आलो आहे, हे कृष्णा मी तुला शरण आले आहे आणि कृपा करून मला उपदेश कर, म्हणजे कृष्णाकडे कसं बोलायचं, प्रार्थना कशी करायची हे सुद्धा आपण भगवद्गीतेतून शिकतो. आणि निश्चितपणे श्रेयस्कर काय आहे ते मला सांग. म्हणजे जेव्हा आपण संकटात असतो आणि आपण जेव्हा शरण जातो तर शरणागती जाणे हा भक्तीचा गाभा आहे. मी तुझा आहे, सर्व काही तुझे आहे, तुझ्या इच्छेप्रमाणे सर्व काही घडू दे, हा शरणागती मंत्र आहे. आणि इकडे आपल्याला अर्जुनाकडून तेच शिकायचं आहे की जेव्हा आपण शरणागती जातो तेव्हा निश्चितच कृष्ण श्रेयस्कर काय आहे तेच आपल्याला तो देतो आणि आपल्याला शक्ती सुद्धा देतो. आता कृष्णानी बघा पूर्ण भगवद्गीते कुठेही अर्जुनाला सांगितलं नाही, अर्जुना तू माझा मित्र आहेस, तू एवढा घाबरला आहेस ना, तुझे हात पाय गार झालेले आहेत, धनुष्य खाली पडला, तर एक काम कर तू बस आता किंवा तू जा आता घरी आणि मी तुझं युद्ध करतो, असं कुठेही कृष्णानी म्हटलेलं नाहीये. बघा तो अर्जुनाचा सखा आहे तरी देखील कृष्णानी अर्जुनाला सांगितलं नाही तू जा आता निवांत बस आणि मी युद्ध करतो. म्हणजे आता हे जे आपण ज्या ब्रह्मांडात राहतो किंवा आपण हा जो पृथ्वी लोक आहे किंवा जे जन्म मरण हे जे चक्र आहे त्याला भवसागर म्हणतात. आणि सागर म्हणजे काय? वादळ होणारच. असं कुठलाही सागर आहे का की जिकडे वादळ होतच नाही? नाही. त्याप्रमाणे हा भवसागर आहे, वादळ होणार. मग कृष्ण काय देणार आहे आपल्याला? तो आपल्याला असं जहाज देणार आहे की ते जहाज बुडूच शकणार नाही.
तर आपल्याला एक लक्षात घेतलं पाहिजे की जेव्हा आपण संकटात असतो आणि आपण कोणाकडे तरी जातो मला मार्गदर्शन करा, तर त्या तो जो माणूस आहे तो एक तर भक्त पाहिजे, खूप प्रगत भक्त पाहिजे किंवा आध्यात्मिक गुरु पाहिजे. समजा जर तुम्ही आध्यात्मिक गुरुकडे गेला नाही तर मात्र तुमचा तुमची जी पर्सनॅलिटी आहे त्याचा जो 360 degrees एक व्ह्यू पॉइंट असतो तो जो व्ह्यू पॉइंट आहे तो साध्या माणसाला सांगता येणार नाही. तो एखादा भक्त, एखादा आध्यात्मिक गुरु, प्रामाणिक असाच गुरु तुम्हाला मार्गदर्शन करू शकेल. समजा जर तुम्ही एखाद्या एक्सपिरियन्स्ड माणसाकडे गेला आणि सांगितलं की बा मी अशा अशा संकटात आहे आता मी काय करू, तर तो माणूस तो माणूस जर सर्वांना म्यूट करून राहिलेली आहे, हा करा, तर तो जो माणूस आहे, माताजी तुम्ही अनम्यूट व्हा, हा तो जो माणूस आहे तो जर तुमच्या चांगल्या परिचयाचा असेल तर त्याला तुमची फिजिकल पर्सनॅलिटी, तुमची सायकोलॉजिकल, तुमचा मेकअप इथपर्यंतच तो सांगू शकेल. पण तुमचा जो स्पिरिच्युअल मेकअप आहे किंवा तुमच्या मनाची जी आध्यात्मिक घडण आहे ती तो जाणू शकणार नाही आणि त्याच्यामुळे त्याचं जे मार्गदर्शन असेल ते निश्चितच तुमच्यासाठी श्रेयस्कर असेल असं नाही. आता हे दोन शब्द आहेत बरं का, श्रेया आणि प्रेया संस्कृतमध्ये. तर श्रेया म्हणजे काय की त्याचा जो तुम्हाला लाभ होणार आहे ना तो शेवटी लाभ होणार आहे. प्रथम कदाचित तो लाभ तुम्हाला दिसणार नाही. उदाहरणार्थ तुम्हाला सांगते की शाळेत मुलं जातात, रोज सकाळी लवकर उठा, बॅग भरा, शाळेत जा. आता हा त्यांचा कितीतरी रोजची ही दिनचर्या चालू असते, त्यांना कुठेही वेळ नसतो खेळायला, जायला, मजा करायला, सिनेमा बघायला. तर पण हे जेव्हा ते 10 वर्ष 15 वर्ष 20 वर्ष अभ्यास करतात तेव्हा त्यांना चांगल्या कॉलेजमध्ये ऍडमिशन मिळते. एक शाळेत जेव्हा ते जातात तेव्हा त्यांचा बेस तयार होतो की आपण आमका आमका वेळ अभ्यास करायचा, एक शिस्त होते आणि त्या आधारावर ते पुढे चांगलं करतात. तर याला म्हणतात श्रेया. आणि प्रेया म्हणजे काय की ज्याचा लाभ तुम्हाला लगेच मिळणार आहे. म्हणजे एखादा मुलगा म्हणाला की आई मला शाळेत नाही जायचंय मला सिनेमा बघायचा, आई मला शाळेत नाही जायचंय मला क्रिकेट मॅच बघायची आहे मित्रांबरोबर, तर एकदम इमिजिएटली काय होतं त्यांना खूप आनंद मिळतो. चला आज शाळेत नाही जायचंय आणि आपण आपल्या मित्रांबरोबर क्रिकेट मॅच बघायची आहे, सिनेमाला जायचं आहे. पण असंच जर त्यांनी चालू ठेवलं तर पुढे काय होईल, निश्चितच हे जे हे त्यांच्यासाठी श्रेयस्कर ठरणार नाही. तर हा फरक आहे श्रेया आणि प्रेया यामध्ये. तर आपण सुद्धा जेव्हा कृष्णाकडे प्रार्थना करू तेव्हा तुम्ही हा श्लोक जो आहे हा समोर ठेवा आणि मग तुम्ही प्रार्थना करा. आता इकडे बघा अर्जुन कसा आहे, हात जोडलेले पूर्ण शरणागती गेलेला आहे आणि त्यांनी स्वीकारलेलंय माझ्या दुर्बलतेमुळे. म्हणजे त्यांनी स्वीकारलेलं आहे की मी निर्णय घेऊ शकत नाही, हे सुद्धा हा जो ऍक्सेप्टन्स आहे की नाही मी माझ्यासाठी निर्णय घेऊ शकत नाही हा सुद्धा खूप मोठा आहे. जेव्हा आपण पहिल्यांदा मानतो की मला हा निर्णय घेता येत नाही तेव्हा देव आपल्यासाठी निर्णय घेतो. जोपर्यंत आपण म्हणतो नाही मी करते ते सगळं बरोबरच आहे यात काही चूकच नाहीये तोपर्यंत कृष्ण काहीही आपल्या आयुष्यामध्ये इंटरफिअर करणार नाही आणि मार्गदर्शन ही करणार नाही. प्रार्थना आपण भली करू पण मनात जर आपल्यामध्ये असेल नाही मी हे असंच करणार आहे
तर मग कृष्ण आपलं मार्गदर्शन करू शकणार नाही. तर आपल्याला पूर्ण शरण जाऊन कृष्णाकडे जाऊन सांगितलं पाहिजे की माझ्यासाठी सर्वात श्रेयस्कर काय आहे हे तू मला सांग. आता कृष्ण कोण आहे? आता आपण इकडे बघूया. आपण म्हणतो ना मराठीत जशी दृष्टी तशी सृष्टी. तर मी तुम्हाला सांगते जशी भक्ती तशी दृष्टी. तर आता आपण बघूया कृष्ण कोण आहे. हा आता मला इकडे कोण सांगेल तुम्हाला काय काय दिसतं इकडे? मी तुम्हाला अनम्यूट करते. सुचिता माताजी हे काय दिसतंय स्क्रीन मध्ये तुम्हाला? भवसागर. सागर म्हणजे असं होरायझन क्षितिज असं दिसतंय ना तुम्हाला? बर आता इतरांनी पण हात वर ठेवा, मी इतरांनाही प्रश्न विचारणार आहे. आता तुम्हाला काय दिसतंय सांगा बर. कांचन माताजी आता झाड आलेलं दिसतंय. बर आता पुढची स्लाइड मंगेश प्रभूजी मला सांगा की तुम्हाला आता काय दिसतंय? झाड मोठं होत आहे, झाडावरती पोपट असलेलं. बरोबर. आणि तो कुठलं तरी फळ खातोय हे दिसतंय ना तुम्हाला? तर आपल्याला सुद्धा कृष्ण तीन स्तरांवर आपल्याला कृष्ण दिसू शकतो. बर पण आपले आपली जी इंद्रिय आहे ती आपली इंद्रिय कशी आहेत? आपली इंद्रिय परिपूर्ण नाही. आणि कृष्ण मात्र कोण आहे? कृष्ण परिपूर्ण आहे, परफेक्ट आहे. आपण कसे आहोत? आपली जी इंद्रिय आहेत, इंद्रिय म्हणजे काय? डोळे, नाक, कान, जिव्हा आणि त्वचा, ही जी आपली इंद्रिय आहे ती परिपूर्ण नाहीये. बघा तुम्हाला तुमच्या डोळ्यांनी तुमच्या भुवया दिसू शकतात का मला सांगा? आरशाशिवाय आरसा नाही घ्यायचा नाही. नाही तर आपल्याला आपल्या डोळ्यांनी आपल्या भुवया दिसू शकत नाही. बर आपले डोळे आहेत त्यांना सुद्धा एक रेंज असते, म्हणजे आपल्याला ठराविक अंतराच्या पलीकडे काय आहे हे दिसू शकत नाही. हा त्याचप्रमाणे आपले कान सुद्धा तसेच असतात की प्रत्येक जी ध्वनी असते ते आपले कान ओळखू शकत नाही, किंवा आपल्या ऐकण्याची सुद्धा एक रेंज असते. बरं का? ठराविक फ्रिक्वेन्सी खाली किंवा वर आपण ऐकू शकत नाही. तर ही आपली इंद्रिय जी आहे ती परिपूर्ण नाही आहे. मग जेव्हा आपल्याला त्या कृष्णाला बघायचंय, त्याचं दर्शन घ्यायचंय, जो परिपूर्ण आहे, अपरिपूर्ण इंद्रियांनी आपल्याला तो दिसत नाही. तर आपल्यामध्ये चार दोष असतात. बरं का? तर पहिला दोष, प्रत्येक मानवामध्ये हे चार दोष असतात. तर पहिला दोष म्हणजे आपल्यामध्ये दुसऱ्यांना फसवण्याचा कल असतो. दुसरं म्हणजे आपली इंद्रिय परिपूर्ण नसतात. तिसरं म्हणजे प्रत्येक मानव हा चुका करतो. आणि चौथं म्हणजे आपण नेहमी भ्रमित असतो. काय भ्रम आहे? मी हे शरीर आहे, हा भ्रम आपल्या सर्वांमध्ये असतो. तर हे चार दोष जे आहेत आपल्या सर्वांमध्ये असल्यामुळे या दोषांमुळे आपल्याला कृष्ण दिसू शकत नाही. मग आता इकडे कृष्ण ज्यांनी बघितलेला आहे, ज्यांनी साधना केलेली आहे, त्यांच्याकडून आपल्याला समजतं की कृष्णाला जाणण्याच्या तीन पायऱ्या असतात. बघा आता इकडे मला सांगा की तुम्हाला फक्त प्रकाश दिसतोय ना? ही जी पायरी आहे, जेव्हा आपण खूप लांब आहे तुम्हाला फक्त ते क्षितिज
दिसलेला आहे. हे बघा इकडे तुम्हाला हे फक्त क्षितिज दिसलेलं आहे, पण तुम्ही गाडी चालवत चालवत आणि जवळ आला तेव्हा तुम्हाला फक्त झाड दिसलं, आणि झाडाच्या जवळ गेल्यावर तुम्हाला झाडावरचा पक्षी दिसला. तो पक्षी काय करतोय हे तुम्ही जाणलं. त्याचप्रमाणे आपण जेव्हा भक्ती करतो तेव्हा प्रथम आपण खूप लांब असतो, तेव्हा आपल्याला हा या प्रकाशाची अनुभूती येते. त्याला कृष्णाचं ब्रह्मरूप किंवा ब्रह्मन रूप असं म्हणतात. मग जशी जशी आपण भक्तीमध्ये पुढे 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 जातो, एक मिनिट मी सर्वांना म्यूट करते. आता आपण जरा जवळजवळ जातो, भक्ती जास्त करतो, मग आपण कृष्णाच्या थोडे आणि जवळ जातो, मग आपल्याला काय दिसतं? आपल्या हृदयामध्ये स्थित असलेला परमात्मा दिसतो. तो परमात्मा कसा आहे? तो चतुर्भुज रूपामध्ये आपल्या हृदयामध्ये स्थित आहे. मग आणि आपण भक्ती करतो तेव्हा आपण कृष्णाच्या खूप जवळ जातो. आपण शुद्ध भक्ती करतो, अनन्य भक्ती करतो तेव्हा मात्र आपल्याला कृष्णाचं श्यामसुंदर रूप जे आहे, की ज्याच्या डोक्यावर मोरपीस आहे, हातात बासरी आहे, हे रूप आपल्याला दिसतं. आणि हे रूप जेव्हा आपल्याला दिसतं तेव्हा आपण म्हणू शकतो की आपल्याला पूर्ण साक्षात्कार झाला. तोपर्यंत तो पूर्ण साक्षात्कार नसतो. आता इकडे जर तुम्ही बघितलं तर अर्जुन नेहमी जेव्हा प्रश्न विचारतोय बोलतोय तेव्हा लिहिलेलंय अर्जुन उवाच, पण जेव्हा कृष्ण बोलतोय तेव्हा लिहिलेलंय श्री भगवान उवाच. मग कृष्णाला भगवान का म्हटलंय? आता बघा, जर एखाद्या माणसाकडे खूप धन असेल आपण त्याला धनवान म्हणतो, खूप बळ असेल बलवान म्हणतो. तर त्याचप्रमाणे भग म्हणजे ज्याच्या जो ऐश्वर संपन्न आहे याला भगवान म्हणतात. भग हा संस्कृत शब्द आहे आणि त्याला अनेक अर्थ आहे, त्यापैकी एक अर्थ म्हणजे ऐश्वर. मग कृष्णाकडे असं कुठलं ऐश्वर आहे? त्याच्याकडे षड ऐश्वर आहेत. ही सहा ऐश्वर कोणती आहेत? आता मी तुम्हाला सांगते. कुमुद माताजी आहेत? हो माताजी आहे. आता सांगा बरं सहा ऐश्वर. सहा ऐश्वर म्हणजे पूर्ण संपूर्ण रूप, पूर्ण हे काय म्हणतात, एक मिनिट, पूर्ण रूप, संपूर्ण संपत्ती आणि एक सेकंड, एक सेकंड. बरं बरं मी सांगते. नाही माताजी मी सांगते ना, समस्त धन, शक्ती, ज्ञान, यश, सौंदर्य तथा त्याग. बरोबर आहे. तर ही जी षड ऐश्वर आहे, सौंदर्य, कृष्णाचं सौंदर्य असं आहे की आपण सगळे आकर्षित होऊ. तर कृष्णाकडे सौंदर्य आहे, त्याच्याकडे खूप शक्ती आहे, त्याच्याकडे खूप ज्ञान आहे, त्याच्याकडे खूप संपत्ती आहे. बरं का? खूप संपत्ती आहे. त्याच्याकडे संन्यास आहे. तर ही जी किती झाली मी सांगितलेली ती सौंदर्य, प्रसिद्धी म्हणतोय, प्रसिद्धी, हा, आणि एक सांगायला विसरले, प्रसिद्धी. तर ही जी षड ऐश्वर आहे, सौंदर्य, ज्ञान, प्रसिद्धी, बल, संन्यास आणि शक्ती, ही जी षड ऐश्वर आहे ही
साहीच्या साही ऐश्वर्य कृष्णाकडे आहे म्हणून त्याला भगवान म्हणतात. आपल्या सर्वांकडे एक दोन जास्तीत जास्त तीन असतात पण सगळी नसतात. आता संन्यास सुद्धा एक ऐश्वर्य झालं. म्हणजे बघा कृष्णाकडे किती काय आहे. तुम्ही त्याच्याकडे समजा जर काहीही मागितलं की मला तुझा सगळा पैसा दे तर कृष्णाला कृष्णाचं आपल्यावर इतकं प्रेम आहे की सगळा पैसा तो आपल्याला देईल. म्हणजे ही जी संन्यास वृत्ती आहे ही कृष्णामध्ये आहे. तर ही जी षड ऐश्वर आहे ही सर्व कृष्णामध्ये असल्यामुळे त्याला भगवान म्हणतात. आणि जर तुम्ही बघितलं तर जीवनामध्ये आपण या सहा ऐश्वर्यांकडे आकर्षित होतो. सहा ऐश्वर आहेत त्याच्याकडे आपण नेहमी आकर्षित होत असतो. हा आता आपण पुढचा श्लोक बघूया. कुमुद माताजी. हरे कृष्ण माताजी. येस. देहिनोऽस्मिन्यथा कौमारं यौवनं जरा तथा देहान्तरप्राप्तिः तीरस्तत्र नमुयति. हरे कृष्ण. ज्याप्रमाणे देहधारी आत्मा अविरतपणे या देहात बालपणापासून तारुण्यात आणि तारुण्यातून म्हातारपणात जात असतो त्याचप्रमाणे मृत्यूनंतर जीवात्मा दुसऱ्या देहामध्ये प्रवेश करतो. अशा स्थित्यंतरामुळे धीर मनुष्य गोंधळून जात नाही. हरे कृष्ण. आता कृष्ण अर्जुनाचं पहिलं कारण असतं करुणा की या सगळ्यांना मी मारू शकणार नाही. मग कृष्ण अर्जुनाला सांगतोय तुझी करुणा चुकीच्या दिशेने चाललेली आहे. तू बघ आपण हे शरीर नाही आपण आत्मा आहोत. आणि ज्याप्रमाणे एखादा माणूस समजा जर नदीमध्ये बुडत असेल आणि तुम्हाला पोहायला येतंय आणि मी तुम्हाला सांगितलं या माणसानी सोन्याचं घड्याळ घातलेलं आहे आणि त्याचा जो सूट आहे तो खूप 10,000 रुपयाचा सूट आहे. आता तुम्ही उडी मारा पाण्यामध्ये त्याचं घड्याळ काढा त्याचा सूट काढा तर तुम्ही ऐकाल का माझं. तुम्ही काय कराल. तुम्हाला पोहायला येतंय मला सांगा बरं. तुम्हाला म्यूट सर्वजण चॅट बॉक्स मध्ये लिहू शकतात. चॅट बॉक्स मध्ये सांगा. हरे कृष्णा. सर्वजण चॅट बॉक्स मध्ये लिहा. माताजी असं म्हणतायत की जो मनुष्य पाण्यामध्ये बुडून राहिलेला आहे तर त्याची आपण त्याचा जीव वाचवणार का. आपण त्याचे कपडे किमती घड्याळ दागिने सगळं वाचवणार. चॅट बॉक्स मध्ये उत्तर द्या. हरे कृष्णा. हा तर बर सुप्रिया माताजी बोला लवकर बोला. आपण त्याचा जीव वाचवणार. बरोबर. आणि मी जरी तुम्हाला सांगितलं हो कशाला जीव त्याचा वाचवताय जर तुम्हाला सांगितलं की त्याचं शरीर आहे त्याचा आपण मी अनालिसिस करते त्यांच्या शरीरामध्ये इतकं ग्रॅम कॅल्शियम आहे इतकं ग्रॅम झिंक आहे इतकं ग्रॅम आयर्न आहे आणि याचा मार्केट रेट तुम्हाला दिला तरी आणि तुम्हाला सांगितलं हे फक्त जास्तीत जास्त 1,000-2,000 रुपयाचं आहे पण ते घड्याळ 1,00,000 रुपयांचं आहे त्याचं सूट 20,000 रुपयाचा आहे तरी तुम्ही ऐकाल का माझं. नाही नाही. तर तुम्ही ऐकणार नाही. तर तुम्ही का नाही ऐकणार. कारण तुम्हाला ज्ञान आहे तुम्हाला माहिती आहे. आता इकडे कृष्ण जो आहे तो अर्जुनाला सांगतोय की हे जे तू पूर्ण चुकीचा विचार करतोयस. आपण हे शरीर नाही आपण आत्मा आहोत आणि तुला असं वाटतंय की तू या आत्म्याला मारू शकतोस. नाही. आणि मग
आत्म्याचा ज्ञान कृष्ण अर्जुनाला देतोय आणि इकडे कृष्ण सांगतोय की जो देहधारी आत्मा आहे, आत्मा एका देहात राहतो आणि तो जो देह आहे तो देह एक सारखा बदलतोय. आता सुद्धा आपलं एक शरीर आहे, आपण जेव्हा खूप लहान होतो 2 महिन्याचे होतो तेव्हा आपलं शरीर वेगळं होतं, आता जेव्हा आपण आणि म्हातारे हो तेव्हा आपलं शरीर आणि वेगळं आहे. तर हे जे स्थलांतर आहे, आत्मा शरीरातून दुसऱ्या शरीरात त्याचा एकसारखं स्थलांतर होत असतं आणि जो ज्ञानी माणूस आहे तो यांनी गोंधळून जात नाही. तर पहिल्यांदा कृष्ण सांगतो की आत्म्याचं स्थलांतर होतं आणि आत्मा जो आहे हा फक्त हे शरीर जे आहे ते आत्म्याचं फक्त एक वस्त्र आहे. आता पुढचा श्लोक आपण बघूया. हरे कृष्ण कुमुद माताजी. हरे कृष्णा. नैनं छिन्दन्ति शस्त्राणि नैनं दहति पावकः न चैनं क्लेदयन्त्यापः न शोषयति मारुतः. हरे कृष्ण माताजी. या आत्म्याचे कोणत्याही शस्त्राद्वारे तुकडे करता येत नाही, अग्निद्वारे त्याला जाळताही येत नाही, पाण्याद्वारे त्याला भिजवता येत नाही, तसेच वाऱ्याने त्याला सुकवताही येत नाही. हरे कृष्ण. तर आता महाभारतात म्हणजे महाभारताचं युद्ध जे झालं त्या युद्धामध्ये अनेक प्राणघातक अस्त्र शस्त्र होते. म्हणजे आपण म्हणूया आत्ताचे जसे न्यूक्लिअर मिसाईल्स, न्यूक्लिअर बॉम्ब्स आहेत, असे ते अस्त्र शस्त्र होते. आणि ते अस्त्र शस्त्र पृथ्वी, वायू, पाणी किंवा अग्नी यांनी तयार केलेले होते. पण इकडे कृष्ण अर्जुनाला सांगतो की कितीही प्राणघातक अस्त्र शस्त्र तू वापरलेस तरी आत्मा जो आहे त्याच्यावर या अस्त्र शस्त्रांचा काहीच परिणाम होणार नाही. अग्निद्वारे तू आत्म्याला जाळू शकणार नाहीस, तू कुठल्याही शस्त्राने त्याचे तुकडे करू शकणार नाहीस, त्याला पाण्याद्वारे ओलं करू शकणार नाही आणि वाऱ्याने तुला सुकवताही येणार नाही. तर याचा काहीच परिणाम होणार नाहीये. तुला असं वाटतंय का की तू आत्म्याला मारू शकशील? तू अर्जुना एक तुझ्या मनाची धारणा आहे, एका कॉन्सेप्टवर तू फिक्स्ड आहेस की मी हे शरीर आहे आणि हे बरोबर नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अवाच वादांश्च बहून वदिष्यन्ति तवाहितः निन्दन्तस्तव सामर्थ्यं ततो दुःखतरं नु किम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तुझे शत्रू अनेक अपमानास्पद शब्दात तुझे वर्णन करतील आणि तुझ्या योग्यतेचा उपहास करतील, याहून अधिक दुःखकर असे तुला काय आहे? हरे कृष्ण. आता बघा, जी जो आध्यात्मिक गुरु असतो तो आपल्या मनाचं कसं रूपांतर करतो. आता कृष्णाला अर्जुनाचा सायकोलॉजिकल मेकअप जो आहे हा पूर्ण तऱ्हेने माहित आहे. अर्जुन एक क्षत्रिय आहे आणि क्षत्रिय कसा असतो, त्याला कधीही अपमान सहन होत नाही, त्यांचं अगदी सळसळणारं रक्त असतं. त्यांचा अपमान म्हणजे ते लगेच तलवार काढतात आणि युद्ध करायला लागतात. तर इकडे कृष्ण अर्जुनाचा सायकोलॉजिकल मेकअप जो आहे तो बघून सांगतो, अर्जुना समजा जर तू हे युद्ध सोडलंस आणि तू कुठल्या तरी जंगलात जाऊन राहिलास तर इतर लोक काय म्हणतील? इतर लोक म्हणतील की हा अर्जुन शूर नाहीये, आयत्या वेळेला युद्ध सोडून पळून गेला
आणि ते असं म्हणणार नाही की नाही अर्जुन ना खूप शूर आहे, पण त्यावेळेला त्याच्या मनामध्ये करुणा निर्माण झाली आणि म्हणून तो गेला असं नाही. अतिशय निंदनीय शब्दात ते तुझा अपमान करतील आणि हा अपमान तू सहन करू शकणार नाहीस. तू एक क्षत्रिय आहेस तर तू असं करू नकोस. तुझ्या मनाला खूप वेदना होती, तू तुझी ड्युटी कर असं इकडे कृष्ण सांगतोय. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्ण. हतो वा प्राप्स्यसि स्वर्गः जित्वा वा भोक्ष्यसि महिम तस्माद् उत्तिष्ठ कौन्तेय युद्धाय कृत निश्चयः. हरे कृष्ण. हे कौन्तेय, रणभूमीवर तू मारला जाशील आणि तुला स्वर्ग प्राप्ती होईल, किंवा तू विजयश्री प्राप्त करून पृथ्वीवरचे साम्राज्य उपभोगशील, म्हणून दृढ निश्चय होऊन उठ आणि युद्ध कर. हरे कृष्ण. हा तर आता इकडे बघा, एक कॉन्सेप्ट असतो, एक संकल्पना असते आपल्या मनामध्ये. काय असते की हे जे जप करायचा ना, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, ही एक रिटायरमेंटची योजना आहे. हा आत्ता काही मला वेळ नाहीये, मी काही जप वगैरे करणार नाही. पण इकडे बघा, पूर्ण भगवद्गीतेमध्ये कुठेही कृष्णाने सांगितलं नाही की अर्जुना आता तू रिटायर हो आणि तू जप करत बस. नाही, कृष्णाने त्याला सांगितलंय की युद्ध कर, युद्ध कर, तू तुझी ड्युटी कर, तुझी ड्युटी कधीच निग्लेक्ट करायची नाही. आणि मग परत बघा, जी जे प्रामाणिक आध्यात्मिक गुरु असतात, बोनाफाईड स्पिरिच्युअल मास्टर, ते तुमचं मन जे आहे, जे दुखी झालेलं मन आहे, त्याला प्रेरणा देऊ पूर्ण मनाचं रूपांतर कसं होतं. आता इकडे अर्जुन सांगतोय आनंद नाही, पण एखादी आध्यात्मिक व्यक्ती जी असते ती काय सांगते आणि कसं त्याला त्याच्यातून बाहेर काढते, तर कृष्ण अर्जुनाला सांगतोय तू पूर्ण चुकीचा विचार करतोयस. तू म्हणतोयस आनंद नाही, पण आनंदच आनंद आहे. समजा जर तू युद्ध लढता लढता जर तू ठार झालास किंवा तू हरलास, तर मग तुला स्वर्ग प्राप्ती होईल. तू कुठे जाशील, स्वर्गात जाशील. तू ठार झालास युद्धामध्ये, स्वर्गामध्ये जाऊन अनेक लाखो वर्ष खूप आनंद उपभोगशील. आणि तू जेव्हा तू पृथ्वीवर जर तू युद्ध जिंकलास तर पृथ्वीचा सम्राट होशील आणि राज्य करशील, दोन्ही ती आनंद आहे. आणि तू काय बोलतोयस आनंद नाही, हे तर खूप तुझा विचार चुकीचा विचार आहे. तर हे जे आहे याला कर्मकांड म्हणतात. कर्मकांड म्हणजे काय, आपल्याला जेव्हा कर्माचं फळ, त्या फळाकडे आपण बघून कर्म करतो, हा आता मला हे मिळणार आहे, आणि मन लावून जेव्हा आपण मग भक्ती करतो त्याला कर्मकांड म्हणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. नेहा विक्रम नाशोस्ति प्रत्यवायो न विद्यते स्वल्पमप्यस्य धर्मस्य त्रायते महतो भयात्. माताजी मी 10 मिनिटांमध्ये मध्ये मी येते. ओके ओके, थँक्यू माताजी. हरे कृष्ण. या प्रयत्नात कोणतेही नुकसान किंवा ऱ्हास नाही आणि या मार्गातील अल्प प्रगतीनेही मनुष्याचे मोठ्या भयंकर भयापासून संरक्षण होऊ शकते. हरे कृष्णा. बर, आता इकडे बघा, आपल्याला कृष्णाने सांगितलंय की जेव्हा तुम्ही कृष्णासाठी काहीही कराल, कितीही छोटं असेल,
तरी ते कधीही वेस्ट जात नाही. असं कधीच होणार नाही की आपण कृष्णासाठी काहीतरी करतोय आणि आपल्याला नुकसान होतंय, असं होणार नाही. आणि इकडे त्यांनी दोन उदाहरणं दिलेली आहेत, एक म्हणजे हनुमान आणि दुसरा म्हणजे विभीषण. आता विभीषणाने त्याच्या भावाला रावणाला सोडून तो रामाबरोबर आला. त्यांनी आपल्या विभीषणाने रावणाला सांगितलं की तू युद्ध करू नकोस, आणि पण रावणाने ते ऐकलं नाही. आणि हनुमान जो आहे तो जेव्हा लंकेमध्ये गेला होता तर त्यांनी लंका पूर्ण जाळली होती. तर आता त्याचं आणि रावणाचं जे काय झालं ते त्या दोघांमध्ये झालं, पण तरीही त्यांनी पूर्ण लंकेला आग लावली. बरं का, इतर जे असुर होते ते काय हनुमान आणि रावणाच्या मध्ये आले नव्हते, तरी पूर्ण लंका त्यांनी जाळली. तर हे जे काय केलं हे त्यांनी असं बघायला गेलं तर हे चुकीचं होतं, पण हे चुकीचं नव्हतं. हा भक्तीचा उच्च स्तर हनुमानाने गाठला. आणि असं जरी केलं तरी तिन्ही लोकात हनुमान वंदनीय आहे. तर आता इकडे कृष्ण अर्जुनाला काय सांगतोय की जेव्हा तू माझ्या आदेशाखाली युद्ध करतोयस, माझ्या आज्ञेचं पालन करतोयस, त्यात कुठलंही पाप नाही. आता असं नाहीये की कृष्ण भावना भावी जीवन म्हणजे आपण नुसतं गप्प बसायचं, हातात माळ घ्यायची, जप करत बसायचा, असं नाहीये. शिल प्रभुपादानी लिहिलेलं आहे, पहिला अध्याय 36वा श्लोक तुम्ही वाचा, की सहा आतताई असतात किंवा सहा आक्रमक असतात. बरं का, की ज्यांना ज्यांच्याशी तुम्ही लढलं पाहिजे, गप्प बसायचं नाही. तर ते सहा कोणते? तर जेव्हा जी माणसं दुसऱ्यांच्या घराला आग लावतात तेव्हा गप्प बसायचं नाही, आपण भांडण करायचं, युद्ध करायचं. किंवा एखाद्या माणसाने दुसऱ्या माणसाला अस्त्राशस्त्राने मारलं तर त्यालाही हक्क असतो की प्रतिउत्तर त्यालाही देता येतं. किंवा एखाद्या माणसाने दुसऱ्याला विष बाधा केली, विष दिलं, तरी तुम्हाला ऍक्शन घेता येते. किंवा दुसऱ्याच्या पत्नीचं हरण केलं तेव्हा सुद्धा तुम्ही ऍक्शन घेऊ शकता. तुमचे जे सगळे पैसे आहेत ते पैसे कोणी चोरले, बरं, तुम्हाला पैशाच्या व्यवहारात फसवलं, तुम्ही ऍक्शन घेऊ शकता. आणि समजा जर बळजबरीने तुमचं जे राहतं घर आहे ते राहतं घर कोणीतरी घेतलं तरी सुद्धा तुम्ही ऍक्शन घेऊ शकता. मग ती ऍक्शन कशी घ्यायची? ज्या देशात तुम्ही आहात, जे जो कायदा त्या देशात आहे त्या कायद्याच्या आधाराने घेऊन तुम्ही या सहा आक्रमक, यांना आतताई म्हणतात, यांच्या विरुद्ध तुम्हाला लढलं पाहिजे, असं शिल प्रभुपादानी सांगितलेलं आहे. बरं, आता इकडे एक आहे की आपण जेव्हा काहीही कृष्णासाठी थोडंसही काहीतरी करू तर मोठ्या भयंकर भयापासून आपलं रक्षण होऊ शकतं. तर आता मला कोण सांगेल सर्वात मोठं भय म्हणजे काय आहे? कोण सांगेल मला? बघा, अनम्यूट करते मी तुम्हाला. मृत्यूची भीती. बरोबर. आणि कोण सांगेल? मृत्यूची भीती, आपल्या लोकांना गमवायची भीती. बर,
ऐश्वर्य हे सगळं गमवायची भीती असते. बरोबर आहे. रक्ताचं नातं आपले आई वडील आपलं. बरोबर बरोबर आहे. आणि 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 काय आहे कोणाला सांगता येईल. बर धन्यवाद छान उत्तर दिलं. तर खरं म्हटलं तर जो सर्वात मोठा धोका असतो तो म्हणजे की आपण आता मनुष्य योनीमध्ये आहोत पण परत स्लाइड डाऊन घसरून जेव्हा आपण पशु योनीमध्ये जातो किंवा वृक्ष योनीमध्ये जातो तेव्हा मात्र आपल्याला कृष्णाचं विस्मरण होतं. हा सर्वात मोठा धोका आहे की आपलं कधीच विस्मरण होऊ नये, उलट तर आपलं स्मरण खूप वाढलं पाहिजे. तर हा सर्वात मोठा धोका आहे, हे सर्वात मोठं भय आहे. तुम्ही पण सांगितलेलं बरोबर आहे माताजी. पण इकडे आपल्याला शिल प्रभुपादांनी सांगितलंय सर्वात मोठा धोका म्हणजे काय की आपण मनुष्य योनी मधून खाली घसरून पशु योनीमध्ये जन्म घेतो. हरे कृष्णा पल्लवी माताजी. हरे कृष्णा माताजी. मी जर नियत कर्म केले नाही तर हे सर्व ग्रहलोक नष्ट होऊन जातील. अनावश्यक लोकसंख्या उत्पन्न करण्यास मीच कारणीभूत होईन आणि त्यामुळे सर्व प्राणी मात्रांच्या शांततेचा मी विनाशक होईन. हरे कृष्ण. आता हे कारण मी थोडक्यातच सांगते कारण आपण तिसऱ्या अध्यायात हे करणार आहोत. तर कृष्णानी काय सांगितलंय जो तो जेव्हा आपली ड्युटी व्यवस्थित करतो तेव्हा समाजामध्ये काय असतं शांतता असते आनंद असतो. पण समजा जर प्रत्येकाने सांगितलं मी माझी ड्युटी करणार नाही तर काय होईल समाजामध्ये सर्वत्र अधर्म पसरे. आणि मग प्रत्येकाने ड्युटी आपली केली नाही तर मात्र मग अनावश्यक लोकसंख्या उत्पन्न होईल. आणि आता ते दाखवायला की प्रत्येकाने आपले नियत कर्म केले पाहिजे. आता इकडे तुम्हाला या पिक्चर मध्ये दिसतंय कृष्णानी गोवर्धन पर्वत उचललेला आहे की इंद्रानी खूप जोराचा पाऊस पाडला आणि हे सगळे वृंदावन वासी जे होते ते काय स्वतःच रक्षण करू शकत नव्हते इतका भयंकर पाऊस होता. मग कृष्णानी काय केलं कृष्ण गप्प बसला का की मी माझ कर्म करणार नाही मी माझी ड्युटी करणार नाही. नाही कृष्णानी काय केलं तो गोवर्धन पर्वत आपल्या करंगळीवर उचलला आणि सर्व वृंदावन वासींना पर्वताखाली उभं राहायला सांगितलं. आता जर कृष्णानी असं केलं नसतं तर काय झालं असतं त्यांनी त्याची ड्युटी केली नसती. त्याची सुद्धा ड्युटी आहे तो भक्तांचं रक्षण करतो भक्तांवर प्रेम करतो. आता जर त्यांनी हे रक्षण केलं नसतं तर काय अनर्थ झालं असतं हे आपल्याला माहिती आहे. म्हणून इकडे कृष्णानी सांगितलंय की पारिवारिक परंपरा नष्ट होणार नाही जर प्रत्येकाने आपली ड्युटी केली तर मात्र परिवारामध्ये समाजामध्ये शांतता राहील आनंद नांदेल. हरे कृष्णा. कुमुद माताजी आल्यात का नाहीतर मी वाचते. व्यवसायात्मिका बुद्धी एके हे कुरु नंदना बहुशाखाही अनंताश्च बुद्धयो अव्यवसायिनां. हरे कृष्ण. जे या मार्गावर असतात त्यांची बुद्धी दृढ निश्चयी असते आणि त्यांची ध्येयही एकच असते. हे प्रिय कुरुनंदन जे डळमळीत वृत्तीचे असतात त्यांच्या बुद्धीला अनेक फाटे फुटलेले असतात. हरे कृष्ण. आता इकडे अर्जुन गोंधळलेला आहे. मग कृष्ण काय सांगतो तू का गोंधळलेला आहे कारण तुला फोकस नाहीये तुझी बुद्धी जी आहे ती एकाग्र नाहीये. आता
अर्जुन हा कोण होता? हा लहान असताना एकदा द्रोणाचार्यांनी सर्व मुलांना उभं केलं होतं आणि झाडावर एक पक्षी ठेवला होता आणि सर्वांना सांगितलं होतं तुम्ही नेम धरायचा आणि पक्षाच्या डोळ्यावर तो बाण तुमचा गेला पाहिजे. आणि सगळ्यांना द्रोणाचार्य विचारत होते तुम्हाला काय दिसतंय, तर सर्वजण सांगत होते मला आकाश दिसतंय, झाड दिसतंय, पानं फुलं फळं पक्षी गवत सगळं आणि आचार्य मला तुम्हीही दिसताय. पण अर्जुनांनी सांगितलं मला फक्त पक्षाचा डोळा दिसतोय. तेव्हा द्रोणाचार्यांनी फक्त अर्जुनाला सांगितलं तर धनुष्य उचल आणि नेम धर. आता इकडे काय झालंय की कृष्ण अर्जुनाला सांगतोय तू अनेक गोष्टींचा विचार करतोस, तू म्हणतोयस तुला हे सगळे स्वजन आहेत, तू म्हणतोयस मला आनंद मिळणार नाही, तू म्हणतोयस पारिवारिक परंपरा नष्ट होतील, तर असे तू अनेक गोष्टींचा विचार करतोयस, त्यामुळे तुझी जी बुद्धी आहे तिला अनंत फाटा फुटलेल्या आहेत आणि अनंत फाटा फुटल्यामुळे तू गोंधळलेला आहेस आणि तू विचार करू शकत नाहीस. तर तुझी बुद्धी कशी पाहिजे? व्यवसायात्मिका बुद्धी पाहिजे तुझी, म्हणजे तुझी बुद्धी एकाग्र पाहिजे. तर जर तू तुझी बुद्धी एकाग्र करू शकला नाहीस तर तू नेहमीच गोंधळात राहशील. मग अर्जुन कृष्णाला विचारतो असा कोण माणूस आहे का की जो ज्याची बुद्धी एकाग्र आहे अगदी फोकस्ड आहे? तर कृष्ण म्हणतो हो आहे. अशा माणसाला स्थिताधीर मुनी म्हणतात. मग अर्जुन म्हणतो कृष्णाला विचारतो की हा जो स्थिताधीर मुनी आहे हा कसा चालतो, हा कसा बसतो, हा कसा बोलतो याबद्दल मला सांग. मग आता आपण स्थिताधीर मुनी बद्दल ऐकूया. अर्जुन म्हणाला हे कृष्ण ज्याची भावना अशी समाधीस्थ झाली आहे त्यांची लक्षणे काय आहेत? तो कसा आणि कोणत्या भाषेत बोलतो? तो कसा बसतो आणि कसा चालतो? हरे कृष्ण. आता अर्जुनाच्या बुद्धीला फाटे फुटलेले आहेत असं कृष्ण सांगतो. म्हणून अर्जुनाला आता ऐकायचं आहे की ज्याची बुद्धी एकाग्र आहे तो काय काय करतो. तर आपल्याला हे सगळं इकडे कृष्णाने सांगितलंय, त्याची लक्षणे सांगितले, तो कसा बोलतो, कसा बसतो, कसा चालतो, म्हणजे तो जी इंद्रियांचे जे विषय असतात जेव्हा ते विषय त्याच्या समोर असतात तेव्हा तो कसा बोलतो, कसा वागतो आणि काय करतो ते इकडे कृष्णाने सांगितलंय. कुमुद माताजी आलेले आहेत का? श्री भगवान उवाच प्रजहाती यदा कामान सर्वान पार्थ मनोगतान आत्मज्ञेवात्मना तुष्ट सित प्रज्ञस्तदोच्यते. हरे कृष्ण. परमपुरुष भगवंत म्हणाले हे पार्थ जेव्हा मनुष्य मानसिक उपजातून उत्पन्न झालेल्या सर्व प्रकारच्या इंद्रिय इच्छांचा त्याग करतो आणि जेव्हा त्याच्या मनाला एकांतातच समाधान मिळते तेव्हा तो शुद्ध दिव्य चैतन्यात असतो असे म्हणतात. हरे कृष्ण. आता बघा इकडे कृष्णाने काय सांगितलंय. एक मिनिट, मी सर्वांना म्यूट करते. आता इकडे बघा कृष्णाने काय सांगितलंय नीट बघा. कृष्णाने सांगितलंय की आपल्याला शिला प्रभुपादांनी जप करायला सांगितलंय. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. इकडे आपल्याला कृष्णाने काय सांगितलंय, तुमची ड्युटी जी आहे ती करा. तुमची ड्युटी सोडू नका. तुमचा जो जॉब आहे तो करा. तुमचा जो परिवार आहे परिवाराला सोडू नका.
तुमचे जे मित्र मैत्रिणी नातेवाईक आहेत त्यांना सोडू नका, तुमचा पैसा सोडू नका। मग इकडे या श्लोकात आपल्याला काय सांगितलंय कृष्णानी, सर्व प्रकारच्या इंद्रिय इच्छांचा त्याग कर। म्हणजे एका अर्थाने कृष्णानी सांगितलंय की तू तुझ्या इंद्रियांचा एकसारखा विचार करू नकोस, मी जे काय सांगतोय ते ऐक। आणि हे जेव्हा एखादा माणूस कृष्णाच्या इंद्रिय तृप्तीसाठी जपतो तेव्हा तो जो माणूस असतो त्याला आपण स्थिताधीर मुनी म्हणतो। आता आपण काय करतो, आपण आपल्या इंद्रिय तृप्तीसाठी जपतो। हा आता पुढे बघूया। आणि असं केल्याने काय होतं, मन एकाग्र होतं आणि आपल्याला समाधान मिळतं। असं जेव्हा आपण कृष्ण इंद्रिय तृप्ती साठी जपतो तेव्हाच आपलं मन एकाग्र होऊ शकतं। आता इकडे तुम्हाला या स्लाइड मध्ये दिसतात प्रल्हाद महाराज। बघा प्रल्हाद महाराज शांतपणे बसलेले आहेत आणि ते कृष्णाचा नाम घेतात आणि यात अनेक विषारी साप आहेत आणि अनेक शिपाई आहेत भाले घेऊन। तर इतके इतकी लोक इकडे आहेत, ते त्याला मारायचा प्रयत्न करतात पण प्रल्हादला 100% खात्री आहे की कृष्ण माझं रक्षण करणार आहे आणि तो जरा सुद्धा विचलित नाहीये। आणि त्याला हे माहितीये की मी हे शरीर नाहीये, मी आत्मा आहे। माझ्या शरीराला जरी काही झालं तरी या विषारी सापाचं जे विष आहे ते माझ्या आत्म्याला काहीच करू शकणार नाही। आणि त्याच्यामुळे प्रल्हाद महाराज एकदम शांत आहे। हरे कृष्ण माताजी, मी आली। हा म्हणून मी श्लोक हा नाही, हा झाला। इकडे बघा प्रल्हाद महाराज हे आगीमध्ये बसलेले आहेत आणि पुढच्या पुढच्या चॅप्टर मध्ये आपल्याला कृष्ण सांगणार आहे की अग्नी सुद्धा ही कृष्णाची एक शक्तीच आहे। तर कृष्णाचा भक्त जो आहे तर त्याला अग्नी देखील काही करू शकत नाही। तर हे आपण पुढे आता परत 7वा चॅप्टर जो आहे ना त्यात जरा जास्त शिकू। हे दुसरे सीताधीर मुनी शिला प्रभुपाद, म्हणजे त्यांनी कोणाचाही विचार केला नाही। आपल्यासाठी त्यांनी किती पुस्तकं लिहिली, त्यांना 2 हार्ट अटॅक्स आले जेव्हा ते इकडनं भारतातून अमेरिकेला रवाना झाले एका जहाजावर, तरी देखील ते परत फिरले नाही। का नाही फिरले, कारण इकडे बघा हे त्यांची बुद्धी कशी होती, निश्चयात्मक होती। ती निश्चयात्मक बुद्धी का होती, सर्व प्रकारच्या इंद्रियांच्या विषयांचा त्यांनी त्याग केला होता आणि ते फक्त कृष्ण इंद्रिय तृप्ती जी आहे त्याबद्दलच ते सतत विचार करत होते। हरे कृष्ण कुमुद माताजी। हरे कृष्ण। दुःखेष्वनो द्विग्नमनाः सुखेषु विगत स्पृहः वीतराग भय क्रोधः स्थितधीर्मुनिरुच्यते। हरे कृष्ण। हरे कृष्ण। जो त्रिविध तापांनीही मनामध्ये विचलित होत नाही किंवा सुखामध्ये हर्ष उल्लासित होत नाही आणि जो आसक्ती भय आणि क्रोधापासून मुक्त आहे त्याला स्थिर मन झालेला मुनी असे म्हटले जाते। हरे कृष्ण। आता बघा हे जो असा सीताधीर मुनी होता, असे प्रभुपाद होते, ते कोणाबरोबर राहिले, हिप्पीं बरोबर राहिले। ही लोक काय करत होती, सकाळ संध्याकाळ ड्रग्स घेत होती, ड्रिंक्स घेत होती, त्याच्यानंतर नॉनव्हेज खात होती, तरी देखील
ते कसे राहिले त्यांच्याबरोबर, त्यांचं मन विचलित झालं नाही. आपल्याला जर एक दिवस असं असेल, समजा जर आपल्यापैकी आपण कोणी जप करतो आणि आपल्याला कोणीतरी घरी बोलवलं आणि असं काहीतरी कुठलं तरी नॉनव्हेज डिश केली, तर आपण काय करू? आपल्याला केवढा तरी राग येईल की तुम्हाला माहित नाही का की मी जप करते किंवा असं. पण जे सीताधीर मुनी असतात ते कसे असतात, ते त्यांचं मन जरा सुद्धा विचलित होत नाही, अगदी स्टेडी असत. आता बघा सीताधीर मुनी कसा बसतो. कुमुद माताजी, सॉरी पल्लवी माताजी. हरे कृष्ण माताजी. ज्याप्रमाणे कासव आपले अवयव आपल्या कवचात आवरून घेते, त्याप्रमाणे जो आपल्या इंद्रियांना इंद्रिय विषयातून आवरून घेतो तो पूर्ण चेतनेमध्ये दृढपणे स्थिर होतो. हरे कृष्ण. म्हणजे बघा कासव कसं असतं, ते एखादा मोठा प्राणी समोर आला आणि आता कासवाना माहितीये की मी काय पळू शकणार नाही, ते काय करतं आपले सगळे अवयव आत घेतं, कारण त्याला माहितीये की या शत्रूशी मी लढू शकत नाही. त्याचप्रमाणे जो सीताधीर मुनी असतो, जेव्हा तो बघतो की बाबा इकडे सगळं डेंजर आहे, ही लोक म्हणजे अभक्त आहे, यांच्या बरोबर संग करणं म्हणजे खूप मोठा धोका आहे, म्हणून तो काय करतो, तो लगेच तिकडनं निघून जातो. आता साधं उदाहरण शिल प्रभुपादांचं तुम्हाला सांगते. हा, एकदा शिल प्रभुपाद चालत होते, कलकत्त्यामध्ये होते आणि त्यांना त्यांचा एक मित्र भेटला. मला मित्राचं नाव लक्षात नाही, मला वाटतं बॅनर्जी की असं काहीतरी होत. तर तो मित्र म्हणाला, चल आता मी पिक्चर बघायला चाललोय आणि माझा परिवार पण आहे, तू पण चल. आणि हे नाही नाही म्हणत होते, तरी देखील यांनी ओढून त्यांना आपल्या गाडीत बसवलं आणि ते गेले. सिनेमा हॉल आला आणि उतरले. आता हे प्रभुपाद गाडीमध्ये विचार करत होते, 3 तास कुठले काढायचे एवढे, कुठला सिनेमा बघायचा, माझं लिखाण चालू आहे, त्याला वेळ मिळत नाहीये. आणि ते जेव्हा गाडीतून उतरले तेव्हा त्यांनी धूम ठोकली, पळत पळत गेले की आता तरी हा माझ्या पाठीमागे येऊ शकणार नाही, कारण पिक्चरची वेळ झालीये. तर सीताधीर मुनी, त्याला माहित असत की आपण हे जे इंद्रियांचे विषय आहेत त्यापासून आपण लांब राहिलं पाहिजे. हरे कृष्ण. हा, आता इकडे हे सगळं आता मी तुम्हाला सांगितलं, सीताधीर मुनी कसा असतो, तो सगळे आपल्या जे इंद्रियांचे विषय आहे तो कंट्रोल्ड असतो आणि तो आपलं जे मन आहे तो त्या विषयांना देत नाही. तर आता आपल्याला सुद्धा सीताधीर मुनी व्हायचं आहे, कारण आपल्याला भक्तीमध्ये पुढे जायचंय. पण आपले ब्लॉकर्स काय आहे, आपल्याला इकडे कृष्ण सायंटिफिकली सांगणार आहे. कुमुद माताजी. हरे कृष्णा. ध्यायतो विषयान पण सहा संगस्ते शोप जायते, संगात संजायते कामः, कामात क्रोधो भी जायते. हरे कृष्णा. हरे कृष्णा. इंद्रिय विषयांची चिंतन करताना मनुष्याची त्या इंद्रियांची आसक्ती वाढत जाते आणि अशा आसक्तीतून काम उत्पन्न होतो आणि कामापासूनच क्रोधाचा उद्भव होतो. हरे कृष्णा. आता आपले ब्लॉकर्स काय आहेत आणि आपलं जे पतन आहे ते कसं होतं हे आपण ऐकूया, बरं का? तर इकडे त्यांनी एक उदाहरण दिलंय हे समजावून सांगायला. तर ते आता बघा, इकडे एक मुलगा दाखवलाय आणि एक मुलगी दाखवली आहे. तर तो जो मुलगा आहे तो त्या मुलीकडे बघतो आणि त्याला ती मुलगी खूप आवडते. म्हणजे तो ध्यान करतोय, तो विचार करतोय त्या मुलीबद्दल. आता
पुढे पुढे हळू एक एक स्टेप त्याचा तो खाली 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 कसा उतरणार आहे बघा. तो नुसता विचार करतो अरे ही मुलगी किती सुंदर दिसते, हिचा आवाज किती गोड आहे. आणि मग तो त्या मुलीला भेटतो आणि तिच्या बरोबर काही काळ घालवतो आणि त्याच्यामुळे काय होतं त्याला आसक्ती निर्माण होते किंवा अटॅच्ड होतो तो. आता आसक्ती निर्माण झाल्यावर मग त्याच्यामध्ये इच्छा निर्माण होते की मला या मुलीशी लग्न करायचंय. हा तर इच्छा, इच्छा म्हणजे काम, काम म्हणजे काय की आत्मा इंद्रिय तृप्ती वांछा तारो नाम काम. म्हणजे जेव्हा आपण आपल्या इंद्रियाची तृप्ती करतो त्या ज्या इच्छा असतात त्याला काम म्हणतात. आणि कृष्ण इंद्रिय तृप्ती वांछा तारो नाम प्रेम म्हणजे कृष्ण इंद्रिय तृप्तीसाठी जेव्हा आपण काही करतो त्याला आपण प्रेम म्हणतो. मग आता त्याच्यामध्ये खूप इच्छा निर्माण होते की मला या मुलीशी लग्न करायचंय. मग तो लग्न करतो. मग लग्न केल्यावर काम हे असं असतं, इच्छा या अशा असतात की त्या कधीच पुऱ्या होत नाही. एका इच्छेपासून आणि दोन इच्छा, दोन इच्छेपासून दहा, दहा पासून शंभर इच्छा पूर्ण नाही झाल्या की काय होतं राग येतो. आणि आता जी एकमेकांशिवाय राहू शकत नव्हते तीच दोघही आता खूप भांडतात बरं का. इकडे कुठेही कृष्ण मध्ये नाहीये. आणि अशा तऱ्हेने काय होतं जेव्हा आपण इतके क्रोधित होतो तेव्हा आपली जी बुद्धी आहे आपण भ्रमित होतो. आणि जेव्हा आपण भ्रमित होतो तेव्हा बुद्धी कशी होते ती काम करत नाही. बुद्धीचं काय काम आहे सांगायचं की काय बरोबर आहे काय चुकीचं आहे. आणि जेव्हा आपण भ्रमित होतो त्याच सुमाराला तुम्ही बघा सगळीकडे चाइल्ड अब्यूज किंवा डोमेस्टिक व्हायलन्स, मला पटकन आता मराठीतला शब्द समजा लक्षात येत नाहीये, सांगाल मला, मी प्रयत्न करते. डोमेस्टिक व्हायलन्स म्हणजे घरेलू कौटुंबिक घरेलू हिंसा. हा बरोबर. तर कौटुंबिक हिंसाचार हा चालू होतो या स्टेजला बरं का, जिकडे तुमची बुद्धी जी असते किंवा जी मेमरी असते ती गोंधळून जाते. आणि मग त्याच्यामुळे काय होतं तुमची जी बुद्धी भ्रमित होते आणि ती बरोबर निर्णय घेऊ शकत नाही. आणि जेव्हा बुद्धी पूर्ण भ्रमिष्ठ होते तेव्हा तुमचं पतन होतं. तर हे सायंटिफिकली कृष्णाने सांगितलंय की असं का होतं ते. हा हे पुढचं वाचा. येस माताजी, वन मिनिट. क्रोधात भवते संमोहः, संमोहात स्मृति विभ्रमः, स्मृति भ्रंशात बुद्धिनाशः, बुद्धिनाशात प्रणश्यति. हरे कृष्णा. क्रोधापासून संमोह निर्माण होतो आणि भ्रमित होतो. जेव्हा स्मृती भ्रमित होते तेव्हा बुद्धिनाश होतो आणि बुद्धिनाश होतो तेव्हा मनुष्याचे पुन्हा भौतिक अधपतन होते. हरे कृष्णा. अंध कुपात पाहिजे, हे कू पाहिजे, चुकून क्रू आहे. यस. आता इकडे बघा, ही जी एट स्टेप फॉल डाऊन आहे ती त्यांनी छान स्लाइड तयार केलेली आहे की इंद्रियांची एक वस्तू असते, आपण त्याचा विचार करतो. विचार जेव्हा करतो तेव्हा आसक्ती निर्माण होते. या आसक्तीमुळे काय होतात अनेक इच्छा निर्माण होतात, त्याला वासना किंवा काम म्हणतात. त्या इच्छा पूर्ण नाही झाल्या की आपल्याला राग येतो, क्रोध येतो. क्रोधामुळे काय होतो आपण भ्रमित होतो आणि आपली जी स्मृती असते ती चालत नाही. आणि स्मृती जेव्हा चालत नाही तेव्हा बुद्धीचा नाश होतो आणि आपलं
पतन होतं. तर साध हे कुठून चालू होतं बघा, इंद्रियांची अवस्थू की आपल्याला आसक्ती निर्माण होते इकडनं. सीताधीर मुनी जो असतो इंद्रियाची वस्तू बघितल्या बघितल्या त्याच्या लक्षात येतं की ही गोष्ट माझी शत्रू आहे, चला आता आपण इकडनं लांब जाऊया. हरे कृष्ण. पल्लवी माताजी. हरे कृष्ण माताजी. पण आसक्ती आणि अनासक्ती यापासून मुक्त असणारा आणि स्वातंत्र्याच्या नियमक तत्वानुसार इंद्रियांना नियंत्रित करण्यामध्ये समर्थ असणारा मनुष्य भगवंतांची पूर्ण कृपा प्राप्त करू शकतो. हरे कृष्ण. तर इकडे आपल्याला लक्षात येत की जो सीतावीर माणूस असतो त्याला भगवंताची पूर्ण कृपा प्राप्त होऊ शकते. म्हणजे कृष्ण सांगतोय की जर तुम्हाला माझ्याकडे यायचं असेल तर तुम्हाला काय केलं पाहिजे. तर आजचा आपला अध्याय झालेला आहे, तर यात आपण काय बघितलंय, अर्जुनाचं पहिलं कारण करुणा. कृष्णाने काय सांगितलंय, त्याला ज्ञान दिलंय की आपण हे शरीर नाही, आपण आत्मा आहोत, आनंद नाही. मग कृष्णाने काय सांगितलंय, कर्मकांड नाही, तू जरी ठार मेलास तू स्वर्गात जाशील, किंवा तू जिंकलास तर पृथ्वीचा राजा होशील, आणि दोन्हीत आनंद आहे. पापी प्रतिक्रिया. मग इकडे कृष्णाने सांगितलंय जेव्हा तू माझ्या आदेशाखाली काम करतोय ते पाप नाही. आता बरं, मी तुम्हाला अनम्यूट करते, मला सांगा की एक सैनिक आहे आणि तो इंडियासाठी बॉर्डर लाईन वर लढतोय. समजा जर त्यांनी शत्रू सेनेमध्ये जाऊन खूप जाळपोळ केली, किंवा त्यांनी हजारो सैनिकांना मारलं, शत्रूच्या सैनिकांना, तर काय होईल इंडियामध्ये आल्यावर? अनम्यूट करा आणि सांगा विष्णू प्रभूजी. त्याने त्यांची ड्युटी पार पाडल्यामुळे त्यांच अवॉर्ड मिळेल. हा, त्याची प्रशंसा गौरव होईल की जरी त्यांनी हजारो लोकांना मारलं तरी त्याचा गौरव होईल. पण याच सैनिकाने आता तो लीव वर आहे, सुट्टीवर आहे, आणि त्याला एखादा कोणीतरी त्याचा मित्र आवडला नाही आणि त्याला बंदुकीने मारलं तर काय होईल? कोण सांगेल मला? दॅट इज रॉंग. दॅट इज रॉंग. का? कारवाईला सामोरं जावं लागेल. करेक्ट. त्याला पोलीस पकडतील, तुरुंगात घालतील आणि योग्य ती कारवाई करतील. तर हाच फरक आहे की कृष्ण आपल्याला सांगतो आत्म इंद्रिय तृप्ती. तुमच्या स्वतःच्या इंद्रियाची तृप्ती जेव्हा कराल तेव्हा काही परिणाम असतील जे तुम्हाला भोगावे लागतील, पण माझ्या आज्ञेचं जेव्हा तुम्ही पालन करता, माझ्यासाठी कुठलंही कार्य करता, मग त्यात पाप नाहीये. ज्याप्रमाणे तो सैनिक जेव्हा सरकारच्या आदेशावर तो युद्ध करतोय, तो लाखो जरी त्यांनी शत्रू सैनिकांना मारलं तरी ते पाप लागणार नाही, उलटा त्याचा गौरवच होईल. तर त्याचप्रमाणे कृष्ण सांगतोय की अर्जुना यात पाप नाहीये, तू माझ्या आज्ञेचं पालन करतोयस. मग असमंजस, इकडे कृष्णाने सांगितलं तू का असमंजस आहे, कारण तुझी बुद्धी जी आहे ती एकाग्र नाहीये. तू बुद्धी एकाग्र कर. बुद्धी एकाग्र जो मग अर्जुन विचारतो कोणाची बुद्धी एकाग्र असते, तो जो माणूस असतो त्याला काय म्हणतात. मग सीताधीर मुनी बद्दल कृष्णाने माहिती दिलेली आहे आणि पारिवारिक परंपरा नष्ट होतील हे उद्याच्या अध्यायात मी तुम्हाला सांगणार आहे. आता तुमचे काही प्रश्न आहेत का माताजी? तुमचं माताजी कुमुधा माताजी आलेल्या आहेत. बरं बरं, त्यांना सांगा बरं.